लेत वाटतं। हां हां, मी आजच पहिल्यांदा इलय, माका काय माहिती नव्हता कसे काय करतात। टाटा बाय। टाटा बाय बाय। टाटा बाय बाय। बघितलास ना आमच्या कोकणात काय गावतात आ? नमस्कार गाववालेनू, मी संजना भोगले। माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। तर आज आम्ही जाणार असो खून टाकू, गावठी कुर्ल्यांची खून टाकू। तर तुमका दाखवतंय की आम्ही कशी ती खून टाकतो आणि त्याच्यासाठी काय काय करूचा लागता। हे बघा, तर ही असा आपली पण जाऊक वाटलाय। तर तुमका आता मी दाखवते, आम्ही आता खून टाकतलो। हे बघा, त्याच्यामध्ये दगड भरूचे लागतं, ती जड जड होऊ कवी आणि पाण्याच्या तळात बसा कवी, नाहीतर
ती अशी पाण्यावर तरंगान रवली तर त्याचा काय उपयोग नसता. त्यामुळे त्याच्यात जड ओझा होऊ पया पाण्याच्या तळाक बसाक हवी म्हणून त्याच्यात दगड ठेवतात. आता दगड ठेवल्याने आणि वजन बघतात की जड झाली आहे ना. त्यानंतर त्याचा जो तोंड होता आता बंद करतात ते. ही आमची नदी असा. हैसून पुढे थोडा गेला की कसालचा पूल गावतला. त्यानंतर ह्या नदीच्या पलीकडे हायवे असा, मुंबई गोवा हायवे. आणि हैसर ओसरगाव असा आहे. नदीच्या पलीकडे ओसरगावचो हायवे गावतलो आपल्याक. विठ्ठल मंदिर जा विठ्ठल रुक्मिणी मंदिर ओसरगाव त्यात थंयसून दिसतले. गाडयांचे हॉर्न पण तुमका ऐकाक येत असतले. खूप जवळ असा हायवे. अगदी हे ह्याच्यावरती आहे शेती असा. थोडी शेती पार केली की लगेचच थंय हायवे असा. तर ही किती झाडी वाढली आहे बघा. हे चिवारणी असत, बेटी चिवे म्हणतो ते का आपण. चिवारणीची बेटा असत नदीच्या काठावर अशी. आता आपण हैसून इलव चलत पाय वाटेन. ह्या बाजूक सुद्धा पुन्हा ही चिवारणी असत भरपूर अशी. एका काय म्हणतात होता बोंडगीची बेटा. बोंडगी असत. अशा प्रकारे आमचा ह्या हैसर खून बांधूचा काम चालू असा. ए तू इकडे ये रे, खाली घसरशी. त्याच्यात आता दगड वगैरे भरले नाहीत. आणि आता बघा हा कसे टाकतले आहेत वाटतं. हां मी आजच पहिल्यांदा इलंय. माका काय माहिती नव्हता कशी काय करतात. कुर्ले फक्त खालय चवीन आवडीन, पण त्याच्यासाठी किती व्याप असत ते त्या करणाऱ्याकच माहिती असतात. आपल्याक फक्त खावचा माहिती आहे. हे बघा, तर ती आता खून थैसर आमची पाण्यात गेली आहे. त्या जड ओझा टाकल्यामुळे ती आता तळाक जाऊन बसली आहे. तर आता रात्रभर कुर्ले आता त्यांचो कार्यक्रम काय तो खावचो तो करतले. आणि नुसतोच खावचो कार्यक्रम करून देत नको, तर त्याच्यात भुतूर रिगान सुद्धा रवान दे, म्हणजे आमका सुद्धा आमचो खावचो कार्यक्रम करू गावात. बघूया तर उद्या सकाळी किती कुर्ले मिळतात. उत्सुकता असा या गोष्टीची. चला तर मग आता घराकडे जाऊया. तर कसं असताना की संध्याकाळ होतील की ते बिळात साठलेले जे कुर्ले असतात ना, ते संध्याकाळचे बाहेर पडतात असं म्हणतात. त्यामुळे ते संध्याकाळच्याच वेळेत ती खून टाकूची लागतात. त्याच्यामुळे ते संध्याकाळी बाहेर पडान आपला खाद्य शोधत असतात. तेव्हा मग त्यांना ह्या खाद्य मिळाला आणि ह्या खाद्याच्या वासान या खाद्यासाठी मग ते त्या खुनीत एंट्री मारतात. आणि मग ते काही वेळा ते त्याच्यातच राहतात. मग सकाळी जेव्हा आपण काढूक जातो तेव्हा ते त्याच्यात अडकलेले आपल्याला दिसतात. वाट पण खूप अशी निसारडी झाली आहे आणि भरपूर रान पण वाढला. तर चला आता जाऊया घराकडे. उद्या सकाळी तुमका दाखवते खून घेऊ केल्यानंतर आणि नंतर ती सोडल्यानंतर त्याच्यात किती कुर्ले गावले आहेत ते सुद्धा तुमका दाखवेन. तर आतासाठी टाटा बाय बाय. हा बोल. टाटा बाय बाय. नमस्कार गाववाल्यांनो, तुमका सगळ्यांका शुभ सकाळ. तर काल जी आम्ही नदीत खून टाकलेलो कुर्ले पकडूसाठी, तर ती आता आणूचो वेळ झालो आणि घोवान ती घेऊन इलो. तर आता बघूया की त्याच्यात आपल्या किती कुर्ले गावतात ते. चला तर मग.
काही दिसणार तर नाही. ते एक झाली, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 काय? बघितलास ना? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अशा प्रकारे आमका हे 10 कुर्ले तर मिळाले आहेत. आणि ते म्हणतात की अजून एक आसा म्हणून आतमध्ये. दोनच. ही बघा हैसर अशी लपान रवली आहे आणि त्या खाचीत जाऊन रवली आहे. पडली खाली. तर आता आमका हे असे 12 कुर्ले मिळालेले असत. 1 डझन कुर्ले गावले. बघितलास ना? तर आता झणझणीत असो मालवणी पद्धतीत रसो करूक हरकत नाही. पळता बघा. बघितलास ना आमच्या कोकणात काय गावतात. तर त्याच्यात ही अशी जास्वंदीची पानं आणून घातली आहेत. मग त्याच्यात पाणी ओतलं आणि म्हणजे ती खातात मग ती पानं. हे बघा डेंगे, हे मोठे डेंगे जे आहेत ना त्यांनी जर धरल्यान तुमका चावतली असली ना खतरनाक एकदम, सोडूची नाही. हे बघा केवढो मोठो प्राणी आहे तो. कसले भारी कुर्ले गावले बघा आमका. तर ह्या असा त्यांका आम्ही घर करून असं झाकून ठेवलं बादले खाली. नाहीतर ते बाहेर पण येतील काय सांगा घेणार नाही. तर बघितलास ना अशा प्रकारे आमका 12 कुर्ले गावले आहेत. 1 डझन पुरे 1 डझन कुर्ले गावले आहेत. तर गाववाल्यानो ह्या गावठी कुर्ल्यांच्या रश्शाची रेसिपी मी माझ्या चॅनलवर पोस्ट केलेली असा. मालवणी पद्धतीत झणझणीत गावठी कुर्ल्यांचो रसो कसो बनवायचो ह्याची रेसिपी माझ्या चॅनलला असा. आणि आता मी त्याची लिंक ह्या माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतलंय. तर तुमका जर ती रेसिपी बघूची असत आणि तशी जर कुर्ल्याची आमटी कुर्ल्याचो रसो बनवचो असत तर तुम्ही ती रेसिपी नक्की जाऊन बघा. तर गाववाल्यानो आज असा गुरुवार त्याच्यामुळे आज काय खावचो प्रश्न येणार नाही. तर उद्या आम्ही त्याचो झणझणीचो रस्सो करतलो आणि खातलो.
तर तुमका ह्यो माझो कुर्ल्यांचो व्हिडिओ कसो वाटलो ता म्हाका कमेंट करून नक्की सांगा। आणि व्हिडिओ आवडलो असात तर व्हिडिओक लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा। आणि जे कोण माझ्या चॅनलवर अजूनही नवीन इले असतील त्यांच्यानी माझ्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा। धन्यवाद।